उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग शाखा सावंतवाडी विशाल सेवा फाउंडेशन सिंधुदुर्गच्या विद्यमाने जागतिक रक्तदाता दिनानिमित्त रक्तदात्यांचा भव्य सत्कार राणी पार्वती देवी हायस्कूलमध्ये करण्यात आला. कार्यक्रम या प्रतिष्ठानने घेतला. समाजात अनेक कार्यक्रम होत असतात, पण रक्तदात्यांचा सत्कार असे कार्यक्रम क्वचित होतो किंवा होत पण नाही. जे रक्तदान करतात त्यांचा कुठेतरी सत्कार व्हावा ही जी भावना या प्रतिष्ठानने रुजवली ती खरोखर मनाला एक आनंद देणारी. सुनील राहुल काही दिवसापूर्वी माझ्याकडे आले होते आणि आम्ही असा कार्यक्रम घेतोय, तुम्ही यात सहभाग घ्या. आम्ही त्यांना लगेच सांगितलं की अशा चांगल्या कामासाठी आमचा सहभाग निश्चित असेल. मी विशाल परबला फोन केला की सुनील राहुल आले आणि आम्हाला सहभागासाठी त्यांनी इच्छा व्यक्त केली. विशालने पण लगेच त्यांना हो म्हणून सांगितलं. तर सुनील राहुल साहेबांना मी सांगू इच्छितो की अशा गोष्टींसाठी तुम्ही आम्हाला कधीही मला आम्ही तुमच्या निश्चितपणे पाठीशी राहू असं या ठिकाणी मी तुम्हाला वचन देतो. आमच्यासारखी राजकारणी माणसं रक्तदान विषयावर काय बोलणार? आम्हाला एवढंच माहिती असतं की समाजात वावरताना आमचा पक्ष कसा मोठा, मी कसा मोठा याच्यातच आमची जिंदगी जात असते. पण हे प्रतिष्ठान असा एक विषय आहे की जे स्वतःसाठी न करता इतरांसाठी झगडत आहे. तेंडुलकर साहेबांनी चांगले विचार मांडलेत. रक्तदान म्हणजे काय, रक्तदान का केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे हे त्याने चांगलं विषय व्यक्त केलंय. मला असं वाटतं की आम्ही सुद्धा कुठेतरी अशी संस्था, तुम्हाला तुमची संस्था म्हणून मला असं वाटतं की आम्ही सुद्धा अशी एक नवीन संस्था काढावी आणि असे चांगले उपक्रम तुमच्यासाठी राबवावे. पण ते आमच्यासारख्या माणसाला असं ते शक्य नाही. त्याच्यासाठी रक्तात लागतं. काही लोक म्हणतात ते रक्तात लागतं. कोणती गोष्ट करायची असेल तर ते माणसाच्या रक्तात लागते. मी असं म्हणेन की पुढे जाऊन की हे जी प्रतिष्ठान आहे त्या प्रत्येक व्यक्तीच्या रक्तात ही गोष्ट निश्चितपणे आहे. कारण मी मानगाव खोऱ्यातला आलो. मानगाव खोऱ्यातनं आमचे अनेक लोक 40-50 गावातनं लोक या बाजूच्या हॉस्पिटलमध्ये येतात आणि त्यावेळी आम्ही प्रसंग पाहिलेला आहे की 1 लिटर रक्तासाठी तो व्यक्ती वन अख्खा जिल्ह्यावर फिरतो. पण मला आनंद वाटतो की आमच्या प्रकाशजी तेंडुलकर साहेब बोलले की हे शिबिर ते हो कार्यक्रम आम्ही गेले 34 वर्ष करतो. बरोबर 34 वर्ष. मला आनंद वाटला. माझं वय 34 आहे. 34 वर्ष म्हणजे मला वाटतं 1988 साली त्यांनी याच प्रतिष्ठानाची स्थापना केली. मला एकच रावसाहेब आणि माननीय गवस साहेब तुम्हाला सांगायचं आहे की एखादा कार्यक्रम झाला आणि आम्ही घरी गेलो, लोक विसरून जातात. पत्रकार नेत्या 2 दिवस वाचताना आपण जातो. पण तुमच्या या सिंधुरत्न या रक्तदाता या संस्थेसाठी मी माझ्याकडनं तुम्हाला आयुष्यभर लागेल तेवढं मला कळते. संजूभाई म्हणतात की विशाल बाबा तू सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्ह्याच्या बाहेर ना खर्च करते, त्याला काही लिमिट आहे की नाही. 1 कोटी 2 कोटी 3 कोटी मी माझ्या आयुष्यात ठरवलं जे काय कमावणार त्याच्यात 10% समोरच्या व्यक्तीचा आणि समोरच्या व्यक्तीसाठी फायदा झाला. माननीय गवस साहेब तुम्हाला मी एक सांगतो की मी हिरलोड गावामधली 62 कातकरी समाजातील मुलं मी दत्तक घेतो आणि तुम्ही सगळ्यांनी जाऊन पहा की ही मुलं कशी राहतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात आम्हाला परमेश्वराने शिकवलं की आपण जे काय कमवतो त्याच्यातला 10% भाग हा समाजासाठी केला पाहिजे. आणि माझं एक ध्येय आहे आणि माझं एक विनंती आहे की मी कोणीही मोठा नाही, मी सर्वसामान्य तुमच्यातलाच आहे.
पण पुढच्या वर्षी हाच कार्यक्रम याच मैदानात आपण 1000 लोकांचं रक्तदान शिबिर कार्यक्रम आपण त्याला लागेल तर मदत की माझ्यातर्फे आणि माझ्या मित्रांतर्फे सगळ्यांतर्फे आम्ही तुम्हाला करू. पुढच्या वर्षीचा संकल्प रावसाहेब तुम्ही नक्की ठेवा आणि तो ह्या वर्षी जाहीर करा. कारण माझी एक सवय होते जाहीर केल्यानंतर मी माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवतो. जीवन आपण वाचवतो आणि तोच महत्व आहे. मला आठवण आहे की मला वाटतं 2016 का 15 मध्ये केव्हा राणीसाहेब आपले राणीसाहेब होते तर त्यांना पण रक्ताची गरज होतं. मला वाटतं डेंग्यू झालेलं होतं त्यांना मला आठवण नाही पण डेंग्यू झालं होतं आणि तेव्हा त्यांना रक्ताची गरज होती आणि राणीसाहेब म्हणजे म्हणायचं पण त्याचं AB निगेटिव्ह आहे आणि आपल्याला माहीतच आहे की तो ब्लड ग्रुप म्हणजे त्यांना भरपूर अवघडणी मिळतो. तर त्यावेळी आम्हाला पण अवघड झालं होतं पण तसंच आपल्या कॉलेजमध्ये आपलं ब्लड ग्रुप माहीत होतं म्हणून थोडं सोपं झालं. लगेच 2 मुलं आले तिथं आणि त्यांनी रक्त दिलं आणि तेव्हा कळतो की किती गरजेचं असतो. आणि गौरवजी म्हणत होते की डॉक्टर असतात ते तरी असतो आणि पोलीस असतो त्यांना माहिती असते पण परिवाराला केव्हा गरज असतो तेव्हा त्यांना पण माहिती असते की किती गरज पडतो. तर ते आपण एवढं करतात तेच भरपूरच म्हणजे गरजेचं आहे आणि आपण करत राहतात तर तसंच करत राहावा. आणि मी एवढं सांगून मी विजय पाटेकर आणि उपळकरला मी प्रार्थना करतो की तुमचे जीवन आपण एवढं मदत केलाय लोकांसाठी तुमचे पूर्ण जीवन सुखमध्ये राहू आणि पुढच्या जीवनासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी आणि सिंधूर रक्त प्रतिष्ठान आणि विशाल कवचच्या सेवाचा त्याच्याची पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. हा जो उपक्रम राबवला आहे खरं म्हणजे जी जिल्ह्यातली ही रक्तदाते आहेत ही रक्ताची चळवळ जी आहे ती या रक्तदात्यांमुळेच विकसित झालेली आहे आणि सर्वदूरपर्यंत जीवनदानाचं काम जे केलं जाते ते करतात. आपले वेळ आपलं श्रम पैसा कशाचाही विचार न करता किती वाजता घड्यात किती वाजू देत त्यांना फोन केल्यानंतर जी मंडळी येत असतात तर त्यांचा एक छोटा सत्कार समाजाचं ऋण म्हणून व्यक्त करावा अशा उद्देशाने कार्यक्रम केला गेला. याच कार्यक्रमाचा आणखी एक उद्देश असा होता की सर्वदूरपर्यंत संस्थेच्याबद्दल पण कार्य पोचावं आणि सर्वदूरपर्यंत संस्थेबद्दल माहिती होऊन लोकांना या संस्थेचा रक्तदात्यांचा परिचय व्हावा आणि फायदा व्हावा हा एक प्रमुख उद्देश होता. आणि त्यानिमित्तानं 14 जून जागतिक दिवस आहे हा हेतू डोक्यात ठेवून आपण सगळ्यांचा सत्कार आज केलेला आहे. नक्कीच रावसाहेब तुम्ही पण तालुकाध्यक्ष आहे आणि तालुक्यात ही चळवळ तुम्ही राबवताय काय सांगा? खरं तर 3 वर्ष झाली आणि या 3 वर्षामध्ये रक्तदानाचं हे जनजागृतीचं खास करून जनजागृती कारण रक्तदानासंदर्भात समाजामध्ये अनेक समज गैरसमज आहेत आणि हे सगळे समज गैरसमज दूर व्हावे प्रत्येक व्यक्तीने रक्तदान करावं असा ह्या चळवळीमागचा उद्देश आहे. घराघरात रक्तदाता निर्माण व्हावा हा याचा प्रमुख उद्देश आहे आणि त्या एका उद्देशाने आम्ही सगळेजण एकत्र होऊन ही रक्तदान चळवळ अधिकाधिक मजबूत करण्यासाठी कार्य करत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.